बीड मधून जिल्ह्यामध्ये भीषण दुष्काळ पडला आहे। या परिस्थितीत पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे। अशा परिस्थितीत मात करत परळी नगरपालिकेने प्रत्येक वॉर्डात पाणी वाटपासाठी तब्बल 28 टँकर सुरू केले, पण त्यातही नगरसेवकांच्या मनमानी कारभारामुळे काही भागात पाणी पोहोचले जात नसल्याचा आरोप नागरिकांमधून होत आहे। परळीमध्ये नागरिकांनी पिण्याच्या पाण्यासाठी नळाचे कनेक्शन घेतले, पण त्या कनेक्शनला अचानक नळाचे पाणी येणं बंद झालं। जनतेमध्ये त्यामुळे भलतीच धांदल उडाली। सध्या रमजानचा महिना सुरू आहे, अशा परिस्थितीत जाणून बुजून नळाला पाणी येऊ दिले जात नाही असा आरोप नागरिकांनी केला आहे। आणि याला कारणीभूत देखील याच भागातील नगरसेवक आहे असं देखील नागरिकांमधून बोललं जात आहे। या त्रासाला कंटाळून या भागातील नागरिकांनी दुसऱ्यांदा परळी नगर परिषदेसमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे। पूर्ण उरी ये जो नगर सेवक है पुराने, तो ये काम होने नहीं दे रहे। ये इन्होंने इनके तरफ 4 इंची पाइपा जो लिए, ये बंद करना चाहिए नगर पालिका ने, तो आगे के हमारे लोगों को पानी मिल सकता। आगे पानी आ रहा नहीं, इनकी मनमानी कारोबार कर रही है। जो दिन में आओ कोई अधिकारी आता, कर्मचारी आता, तो उसको घर पर बुलाते, चाय पानी करके बाहर का बाहर चले जाता अधिकारी। बाकी लोगों का कोई समस्या सुनने को कोई खाली नहीं नगर पालिका के कर्मचारी। ज्या परळी नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे नगरसेवक भरभरून दलित आणि मुस्लिम समाज मतदान करतात राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला, त्या जुने रेल्वे स्टेशन भागामध्ये अजिबात नळाचे पाणी येत नाही। पाणी टंचाई असताना सुद्धा माणिकनगर, विद्यानगर, शिवाजीनगर येथे पाणी बिनदास जाऊ शकतंय, पण जुने रेल्वे स्टेशन भागात त्या वॉर्डामध्ये दलित मुस्लिम असल्यामुळे तिथं पाणी येत नाही। नगरपालिकेने आम्हाला लेखी आश्वासन दिले की तुमचं काम आम्ही लवकर करू, मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लोक आले, आपलं काहीतरी कुठंतरी लहान लेकराला बिस्किट दिल्यासारखं थोडं बहुत खणलं आणि निघून गेले। मग पुन्हा अजून आम्ही थोडा जोर घेतला, आले जिथं आमचा म्हणजे पॉईंट होता, आमची जिथं शंका होती ती शंका आमची दूर झाली, पाईप उघडा केला, जिथून 4 इंची पाईप खाली गेलेला आहे नगरसेवकाच्या घराकडे, तो पाईप उघडा केला, दुसऱ्या दिवशी सामान घेऊन आले, ते तसंच वापस घेऊन गेले, काम झालं नाही, खड्डा बुजून टाकला। का गेले बाबा तुम्ही? हे दिशाभूल केल्यास आमची दिशाभूल केल्यासारखं काम झालं।